गँगस्टर बंदी तू ना गँगस्टर रॅपर तुझी पद्धत पांगळी मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली मला एकट्याला झडून तुझी टोळी पांगली कारण पाठीमागं नेहमी माझी टोळी थांबली गँग झिरो बॅक बोन ब्लॅक सोल ब्लॅक कपडे ब्लॅक टोन माझ्या करता चेज आणि कॉप्स करता ट्रॅक फोन यंग पिढीची डिमांड की डॉन लवकर रॅप सोड तू वन साइड युथ मोटिवेट करतो एक खाजवा सांबाटाला हेट करतो डॉन ड्रिफ्ट मध्ये महाद्यांना वेट करतो आणि एक गाण्याची नाक्का सेट करतो आपले जंक्शन काम फक्त शेट करतो माहितीला वेळेवर आणि फंक्शनला लेट करतो हे लिहिलं नाही बॉन्ड ही फ्रीस्टाईल केली डॉन मस्करीत फ्रीस्टाईल पण क्रिएट करतो ऑटोमॅटिक गांड फाडतो ते पण नो रिझन दर महिना प्रॉफिट कुठला ऑफ जात नाही सीझन मी 12 महिने बार असतो टॉपला लागतो ज्याचं गाणं नाही चालत तो जॉबला लागतो पादऱ्या चाका खाली असतात मला रस्ता पण मोकळा लागतो हे सायफरला कणून वाटतात पण मला समोर बघून यांना खोकला लागतो माझ्या हाताने नाही शब्दांनी वारदात घडती गँग माझी इन्कम टॅक्स वाली घरी रेट पण